आपल्याला तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, मल्टीग्रेन भाकरी, मक्याची भाकरी, हव्या त्या पिठाची भाकरी गोळा तयार. यात दुसरा ऑप्शन भाकरी स्पेशल एपिसोड आहे. नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं मराठी मुलगी इन UK आपल्या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवरती UK बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवलेत हे डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटन दोन्हीकडे मिळेल. UK मध्ये लाईफस्टाईल कशी आहे, UK मध्ये घरं कशी असतात, UK मध्ये राहणीमानाचा खर्च किती येतो, UK मध्ये पगार किती मिळतात, UK मध्ये हाय डिमांड जॉब्स कोणते आहेत, UK मधली लाईफस्टाईल कशी आहे, UK मध्ये खाद्य संस्कृती कशी आहे, UK मधली लोकं कशी आहेत, अशा विविध विषयांवरती आपण व्हिडिओ बनवलेत जे तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळून जातील. पण यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता UK मध्ये स्वतःहून पोळी लाटणारा आणि भाजून आयती पोळी खाऊ घालणारा रोबोट ज्याचं नाव आहे रोटीमॅटिक. तर रोटीमॅटिक म्हणजे काय या विषयावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याला तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आला. बऱ्याच लोकांनी व्हिडिओवरती कमेंट्स करून असं विचारलं होतं की अच्छा यात पोळ्या बनतात पण मग यामध्ये भाकरी बनते का, ज्वारीची भाकरी बनते का, बाजरीची भाकरी बनते का, असे बरेच प्रश्न आले होते आणि म्हणून हा भाकरी स्पेशल एपिसोड आहे. तुम्हाला अजिबात कणिक भिजवायचं नाही, पोळी किंवा भाकरी लाटायची किंवा थापायची नाही आणि भाजायचं तर काहीही नाही आणि तरीही तुम्हाला आयती पोळी किंवा भाकरी पानात मिळते. त्याच्यामुळे आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर असा काहीही प्रकार नाही. याचं कारण रोटीमॅटिक आणि म्हणूनच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, मल्टीग्रेन भाकरी, मक्याची भाकरी, हव्या त्या पिठाची भाकरी बनवता येते. कसं ते मी तुम्हाला बाजरी आणि ज्वारीची भाकरी बनवून या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला जर डायबिटीस असेल तर बरीच लोक अल्मंड फ्लावरच्या भाकऱ्या किंवा पोळ्या किंवा कोकोनट फ्लावरच्या भाकऱ्या किंवा पोळ्या बनवून खातात तर त्या देखील तुम्हाला या रोटीमॅटिकमध्ये बनवता येतात. जर तुम्हाला यापैकी कोणतीही भाकरी किंवा पोळी बनवून दाखवावं असं वाटत असेल तर मला व्हिडिओवरती कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे पिझ्झा बेस देखील या मशीनमध्ये बनवता येतो. पुऱ्या लाटून तुम्हाला मिळतात आणि फक्त त्या तुम्ही तळायच्या असतात. टॉर्टियाज बनवता येतात. लाटलेल्या पुऱ्या तुम्हाला आयत्या मिळाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही भाजी ॲड करून समोसे देखील तळू शकता. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी या मशीनमध्ये करता येतात. पण आजचा एपिसोड हा केवळ भाकरी स्पेशल आहे आणि आपण यामध्ये भाकरी बनवणार आहोत. चला तर करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. कारण जास्त बडबड करण्यापूर्वी ॲक्च्युली भाकरी कशी बनवली जाते हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लेट्स बिगिन. तर असं माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे ज्याला जुआर फ्लावर असं म्हणतात UK मध्ये. तुम्ही बघू शकता सोरघम असं लिहिलं आहे इथे. सोरघम म्हणजे ज्वारी. तर हे पीठ आता आपण वापरणार आहोत. तर हे जे आपलं ज्वारीचं पीठ आहे ते मी आता ह्यात ॲड करते आणि मग आपण मशीन ऑन करणार आहोत. तर इथे आपण आता सेटिंग ॲडजस्ट करणार आहोत. जसं की मेन्यूमध्ये जाऊन आपल्याला जर ज्वारीची भाकरी करायची असेल तर आपल्याला बाजरा मोड ठेवावा लागतो ज्यावरती ज्वारी आणि बाजरीची भाकरी होते. सिलेक्ट आशीर्वाद मल्टीग्रेन आटा मी सिलेक्ट करते कारण हा मल्टीग्रेन आहे. म्हणजे यामध्ये ज्वारीचं पीठ आहे बेसिकली. पण यात दुसरा ऑप्शन जास्त रिलेव्हंट कुठला दिसत नाही आहे मला म्हणून मी सिलेक्ट केलं. ओके, वी आर नॉट ॲडिंग एनिथिंग बिकॉज दिस इज ज्वारीचं पीठ. इट डझंट नीड ॲडिंग एनिथिंग, क्युमिन सीड्स ऑर एनिथिंग. तर रोस्ट लेवल मी हाय करते आहे. मला व्यवस्थित भाजलेली हवी आहे आणि थिकनेस मला थिन ज्वारीची भाकरी आवडते. आय एम नॉट फॅन ऑफ बोटभर जाड भाकऱ्या. अँड देन ऑइल एक असं ठेवलं तरी चालतं. ॲक्च्युली आय डोंट नो व्हाय पण तुम्ही कम्प्लिटली ऑइल रिड्यूस नाही करू शकत इथे. म्हणजे झिरो नाही करू शकत. ओके, सो लेट्स बिगिन स्टार्ट. येस येस. तर अशा पद्धतीने 6 मिनिटं लागतील हीटअप व्हायला. मशीन इट्स वॉर्मिंग अप. आपलं असं सेटिंग आहे. यू कॅन चेंज थिकनेस, रोस्ट लेवल, ऑइल लेवल, एनिथिंग.
मशीन सुरू झाल्यानंतर हा असा आवाज पूर्ण भाकरी होईपर्यंत राहतो. मशीन सुरू झाल्यानंतर कणिक भिजवायला अशा पद्धतीने सुरुवात होते, म्हणजे पीठ आणि पाणी इथे अशा पद्धतीने तयार होते. कणकेचा मस्त गोळा तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने शाफ्ट तो कणकेचा गोळा एका थापण्याच्या प्रक्रियेसाठी घेऊन जातो. अशा पद्धतीने भाकरी थापून पुढे येते आणि ती अशा पद्धतीने भाजली जाते. अशा पद्धतीने भाजून भाकरी माझ्या हातात आलेली आहे. ज्वारीची भाकरी ही अशा पद्धतीने दिसते, इतकी थिन आहे ती भाकरी. सेम अशाच पद्धतीने आपण बाजरीची भाकरीसुद्धा बनवणार आहोत. अशा पद्धतीने एका कंटेनरभर ज्वारीच्या पिठात 8 भाकरी होऊ शकतात. ह्या मोडवरती भाकरीचं सेटिंग केलं त्यांनी. आपण कुठलं पीठ वापरतोय तर सध्या आपण आशीर्वाद मल्टीग्रेन पीठ वापरतोय, कारण मल्टीग्रेन म्हटलं की त्यात प्रत्येक प्रकारचा ग्रेन येतो. बाजरा इज रिच इन फायबर, प्रोटीन अँड इसेन्शियल मिनरल्स. इट हॅज लो जी आय अँड कॉम्प्लेक्स कार्ब्स, सो इट टेक्स अ व्हाईल टू कुक. त्यांनी आपल्याला एक वॉर्निंग दिलेली आहे इथे की जास्त वेळ लागेल कुक व्हायला. मग त्यांनी आणखीन काय सांगितलं आहे की या कंटेनरमध्ये जर 3/4 कप बाजरीचं फ्लार असेल तर 1/4 कप व्हीट फ्लार ॲड करा, आणि कंटेनरमध्ये ते सगळं मिक्स करून एकत्र ठेवा आणि मग इन्स्टॉल करा. कारण असं त्यांचं म्हणणं की ते कुक व्हायला जरा जास्त मदत होईल. आणि 1 टेबल स्पून मीठ हे पाण्यामध्ये घाला. मी नाही घातलेलं कारण आय एम फाईन, बीन सॉल्टची भाकरी असली तरी आय एम फाईन. त्याच्यानंतर कारण ट्रेडिशनली भाकरीमध्ये आम्ही कधी क्युमिन सीडची पावडर म्हणजेच जिऱ्याची पावडर किंवा धण्याची पावडर वगैरे घालत नाही टिपिकल मराठी फॅमिलीजमध्ये तरी. आता रोस्ट लेवल त्यांनी लो ठेवली आहे, बट आय विल इन्क्रीज दॅट रोस्ट लेवल. बाय डिफॉल्ट जी होती त्याच्यापेक्षा ऑइल लेवल तुम्ही जेवढी ठेवायची तेवढी ठेवू शकता. 2 लेवलमध्ये सुद्धा ऑइल काही फार नाही वापरलं जात, बट आय प्रेफर 1. थिकनेस मला असा हवा आहे, काही ठिकाणी थिक भाकरीचं प्रेम असतं, पण ॲक्च्युली रोटीमॅटिकची भाकरी ही मुळातच खूप पातळ होते, काही फार जाड होत नाही. म्हणजे अगदी बोटभर जाड भाकऱ्यांची क्रेज काही भागांमध्ये आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात जेवढी पातळ भाकरी तेवढी चांगली असं म्हणतात. तर दॅट्स इट, आय विल स्टार्ट इट नाव. स्टार्ट द मशीन. यस, तर अशा पद्धतीने पहिल्यांदा मशीन गरम होत असतं. 3 मिनिटं 6 मिनिटांपासून सुरुवात होते काउंटडाऊनला. 6 5 4 3 2 1. तर अशा पद्धतीने तुम्हाला बाजरीची भाकरी दिसतीय. तुम्हाला दिसताना ती थोडीशी पोळीसारखी दिसू शकते, पण ॲक्च्युली त्यात बाजरीचं पीठ आहे आणि फक्त बाजरीच्या पीठाने केलेली ही भाकरी बाजरीच्या पीठाची भाकरी आहे.
अशा पद्धतीने त्याचं टेक्स्चर आहे आणि त्याला पदर पण सुटलेले आहेत. अगदी थिक नाही होत भाकरी आणि मला थिक भाकरी आवडत नाहीत. किंवा मोस्टली लोकांना जर पातळ भाकरी आवडत असेल तर इट इज गुड. तुम्ही जास्तीत जास्त थिकनेस ठेवू शकता जर तुम्हाला खूप थिक भाकरी आवडत असेल तर. थिन भाकरी आवडत असेल तर तुम्ही यापेक्षाही थिन भाकरी करू शकता. होप तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. UK मध्ये स्वतः गवत कापणारा रोबोट, UK मध्ये पोळ्या लाटणारं मशीन आणि UK मधल्या किचन्समधलं ऑटोमेशन अशा विषयांवरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, मला आपल्या या चॅनलवरती मिळून जातील. तुमच्यापैकी किती लोकांना एअर फ्रायरचा कॉन्सेप्ट माहिती आहे हे मला व्हिडिओवरती कमेंट करून नक्की कळवा, कारण एअर फ्रायर हॅज मेड माय लाईफ सो इझी. जर तुम्हाला हवं असेल तर आपण या विषयावरती देखील व्हिडिओ बनवू शकतो, कारण एअर फ्रायरमध्ये 10 मिनिटात गोष्टी हव्या त्या पद्धतीने फटाफट बनवू शकतात. तुम्हाला जर हा कॉन्सेप्ट माहिती असेल तर मला कमेंट्सद्वारे कळवा, आणि जर माहिती नसेल तरीही कळवा, म्हणजे आपण त्या विषयावरती व्हिडिओ नक्की बनवू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.